लॉंग ट्रिपवर चाललाय. हो लॉंग ट्रिप. मस्त पैकी रिलॅक्स रिलॅक्स. नवऱ्याची कटकट नाही. काय म्हणतोय माहेरात कोण आले ग्लो तिला करायचं मीच ग्लो करायला लागले. कमाईली की बघा आधी केशी मग पाय नाहीतर नाही. वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. तर बॅगा पॅक झालेल्या आहेत. तर आधी पाऊस येऊन गेला होता खूप मोठा. वादळ आलं त्याच्यानंतर पाऊस आणि गेला मग नंतर आणि आता डबल पाऊस सुरू झाला. आता काय करायचं मग आता मी छत्री घेतली. चला छत्री कशाचं तर कामाला येईल. हो तू नुसतं बडबड टीव्ही वगैरे पण कव्हर केला. बॅगा पॅक झालेल्या आहेत. तर आता आम्ही निघालो आहोत आणि कुठे जातोय काय हा व्हिडिओ जर यांनी एडिट नाही केला तर तुम्ही शेवटपर्यंत पाहाल, नाही तर इंट्रो मध्ये तुम्हाला समजेल आम्ही कुठे. हो ना. चला चेहऱ्यावरचा आनंद बघून ओळखा बरं कुठे जाते. लॉंग ट्रिपवर चाललाय. हो लॉंग ट्रिप. मस्त पैकी रिलॅक्स. रिलॅक्स. नवऱ्याची कटकट नाही. स्वयंपाक नको, धुणं नको, तुझ्या डोक्याला पाऊस पडायले का म्हणून हात लावायली. ही छत्री. हे बघा कार्टून. आणि तुम्ही असा जुगाड पहिल्यांदा बघत असाल. हे बघा टीव्हीला कव्हर म्हणून उशीची खोळ घातली वर्षानं. काय होतंय तेव्हा आता नाहीये कव्हर सध्या. मग आता सापडे ना पण नाहीच सापडत. तुरताच काय होत नाही, फक्त धूळ बसू नये म्हणून. मी हे नसतं तर मग एखादा कपडा टाकला. उशीचं हे कव्हर स्पेअर होतच की माझ्याकडे. आणि मला बघा एवढ्या बॅगा उचलायच्या. एवढ्या बॅगा आम्ही कधी मदतच करणार नाही का. आम्ही काय नाही का घेणार. काही घेणार नाही. मी वेळ पडला तर मला तुम्हाला उचलावं लागेल. हो श्री एक बॅग घेतोय ती छोटी ही ट्रायपॉड वाली ही श्री घेणार आहे. आणि याच्यातली एक मी घेते, एक किंवा दोन तरी. बाकी हे फक्त रिक्षापर्यंत इथं दारात तुम्हाला लोड करायचे. बाकी तिथं उतरवून त्या ह्याच्यामध्ये टिकीमध्ये ट्रॅव्हल्सच्या झालं. मग काय झालं की नाही. आणि तिथं तर एकदम आपण जिथं पोहोचणार आहोत ते रोड टच. त्यामुळे हा क्लिव दिला असतो लोकांना कुठं पोहोचणार आहोत ते. ओळखा पाहू कमेंट मध्ये सांगा की नेमकं कुठं जाते वर्षा 1 महिन्यासाठी. चला निघालोय. कसं वाटतंय. छान वाटतंय. कमाईली की बघा. बॅगा भरपूर आहे त्याच्यामुळे वर्षाने लॅपटॉप बॅग घेतलेली आहे. मी बाकी हे बॅग वगैरे घेऊन जाणार आहे. चला निघूया. चला. पावसाचं वातावरण आहे बघा. सगळं पाऊस पडून गेलाय आणि अजून पण येऊ शकतो. बॉटल ठेवलाय त्याने. झाडांना यावेळी सोय करून जातोय. पाणी वगैरे तुम्ही सांगितले त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन फॉलो केलेले. येस. चला निघूया. रिक्षा आला की आहे. रिक्षात बसले. होय 15 जून नंतर नाही. घेऊ का मी बॅग. घेते. ओके चला. खुश गडी खुश. हो बाळा या. गाड्या असतात हा बाळा जरा जपून इथं.
बघत राहा. हो तर बघा आता गाडीमध्ये बसलोय, गाडी सिटीच्या बाहेर आलेली आहे आणि वर्षा पण आता झोपायला लागली, आणखी झोपलेली नाही त्या साईडला आहे. तर श्रीची मस्ती आणखी चालू आहे, त्याला काही झोप येत नाही आणि आता 11 वाजलेले आहेत आणि सकाळी मॉर्निंगला आम्ही पोहोचू. तर आता आपण डायरेक्टली आपल्या डेस्टिनेशनला सकाळी पोहोचू. तर तुम्हाला डेस्टिनेशन कुठं आहे काय आहे याच्याशी रिलेटेड सगळी माहिती मिळेल. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर भेटूया आता मॉर्निंगला सकाळी. चला गुड नाईट. आता मामाचं मी आधी आहे ना असंच करतोय खूपदा. आधी पण जाताना मी असंच करत होतो, जागी राहत होतो, अचानक झोपून पडलं लगेच उठत. नाही काय काय करतो मामाचं घर युसर जागी राहत होतो आणि असंच एवढा खूप वेळ झाला की असं लगेच झोपी जायचो. म्हणजे मामाचं आता खूप वेळ झोपी जायचो, लगेच उठतो. उठायलो की एक झोप व्हायची माझी. होय असं होऊन माझी झोप पण व्हायची आणि बघायला पण मिळायचं, असं व्हायचं. म्हणजे आता मामाचं घर येऊस तर तू जागाच राहणार. जागा पण राहायला मिळणार, झोपायला पण मिळणार. शैतान शैतान. अरे आम्ही जागी राहणार. गुड नाईट. आता तो म्हणतोय मामाचं जोपर्यंत घरीत नाही तोपर्यंत मी असाच जागणार. चौथीच झालेली आहे तर आई इकडं उठून बसलेल्याच आहेत बरं का. आणि इथं सगळी थोडा झोपलेला आहे. तो खूप वेळ जागा होता आणि मग जवळपास मला वाटतंय 2च्या आसपास तो झोपी गेला. चला आता आपण डेस्टिनेशन आलंय आपलं. आपण एक 20 मिनिटामध्ये आपण उतरणार. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. बघा कसा काय बघतोस एवढं मामाचे गाव. बघ तुझ्या मनावर चेहऱ्यावरचा हास्य तर सांगून गेलो बाबा कुठे जातेस ते. आम्ही लेट पोहोचलो. हो आम्ही आलोय ढोरळ्याला माहेरात. कारण गेल्या वेळी मी इकडे आलेच नव्हते, लांब तिकडे गेले होते आणि आम्ही तब्येत पण ठीक नाही म्हणून मग घरचे पण सगळे म्हणत होते की इकडेच ये म्हणून. आणि तिकडे पण आई भाऊ म्हटलं की अगोदर आराम कर म्हणून खरं निसर्गानेच ते होत असते सगळं. मधुमाशीच बनवू शकते, आपण बनवू शकतो का नाही. वर्षा बघ निसर्ग श्रेष्ठ आहे आणि मध आपण बनवू शकतो का मधमाशीच बनवू शकते. मग कुठलं शिकलायस एवढं रे. तरी मी बॅगा काढतो तर आता तू जाऊ श्री खुश माहेरात आलेस. गड्याची आई शिव आहे का. अरे बापरे न सांगता कस काय श्री. आता तिसरीला पहिलीला बसायचं म्हणल्यावर मी ती बघा
रात्रभर झोपला नाही 2-2:30ला झोपला सर ती मामाचं गाव बघतोय म्हणे कुठे कसा नाही लवकर का बरोबर गाडी लेट झाली पण गाडी हा उशीर झाला तिथं लेट आली तुला माझी ड्रॉइंग टाकू का काय म्हणते तब्येत ताप येली काय श्रीने उलटे केले अरे पाय पण केले नव्हते आधी केशी मग पाय नाहीतर नाही मोठ्यांनी काय बोलायचं नाही आता फक्त आवाज तिघांचाच येणार आता त्याच्या पद्धतीत आले केक आहे केक आहे अयो तू काढली ये कान केक लय गोड देतय लय गोड आहे तिकडे मम्मीकडे आले कल मी आंबा जायला आता फक्त माझाच आहे तू कोणीच खायचं नाही तूच खा ग माझी तू म्हणतीस नुसतं खाल्लंच म्हणजे बरं आहे श्री कुठं आहे श्री गेला सारे आता कसं करायचं श्री गेला की तर चला पोहोचलोय आम्ही ढोळ्यामध्ये आणि चहा गेला कशी पंगत बसली बघा चहा घ्यायची आता थोडे गाण्यास मजा आली नाही पण मी काय म्हणतोय माहेरात कोण आले ग्लो मला तिला करायचं मीच ग्लो करायला लागले माझ्याच माहेरात आले कोणची जन्म खून आहे तिळच आहे किती ती जन्म खून आहे श्री कुठं आलास तू कुणाचं गाव आहे माझं गाव आहे कुणाचं गाव आहे अरे माझं गाव आहे आजीला विचार मामाला विचार माझं गाव आहे नाही का नाही मामा ह्याचं लांब जण आहे का नाही पण आधी आत्याचा आधी माझं असतंय आत्याच्या व्याधीचा आहे माझं पिलू इथं आल्यानंतर बघा मस्त एकदम आम्ही दंगा मस्ती सुरू केली खूप एन्जॉय करतोय आम्ही आणि आता इथून पुढे खूप छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील काय काय रुद्रा को कोई पकड नाही अरे बापरे रुद्र आहे काही बघू चंबू केली लुतला चंबू केली चिकू बट्टी रुद्रा कोण कोण बघताय आता जी काही जर्नी होती आतापर्यंतची जर हा ब्लॉग मी एडिट केला तर अगदी प्रॉपर तुमच्यासोबत प्रेझेंट होईल पण सपोज एडिट केला तर स्टार्टिंगलाच तुम्हाला समजणार आहे की आम्ही कुठे आलोय ते सो कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा मी ब्रश करते आणि खरं तर वॉमिटिंग वगैरे श्रीला पण झालंय बऱ्यापैकी आता माझी बारी आहे तर म्हटलं या अवतारात एंड करते आणि इथून पुढे छान छान ब्लॉग देण्याचा नक्कीच माझा प्रयत्न असेल सो थँक्यू सो मच आतापर्यंत मी ब्लॉग पाहिला त्यासाठी आणि या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय